प्लीज टू वोट या संस्थेतर्फे सार्वजनिक निवडणुकांमध्ये सहकारी गृहनिर्माण संस्थांचे महत्त्व आणि भूमिका याविषयी चर्चासत्र घेण्यात आलं. विविध संस्थांचे सहकारी यावेळी उपस्थित होते. ॲडव्होकेट राधिकेश उत्तरवार हे प्लेस टू वोट अभियानाचे मुख्य प्रवक्ते. प्लेस टू वोट हे अभियान सार्वजनिक निवडणुकांमधून जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचावे यासाठी हा उपक्रम राबवला जाणार आहे. नमस्कार, माझं नाव ॲडव्होकेट राधिकेश विवेक उत्तरवार. मी प्लेज टू वोट या अभियानाचा मुख्य प्रवर्तक आहे आणि आम्ही प्लेज टू वोट हे अभियान सार्वजनिक निवडणुकांमध्ये जास्तीत जास्त मतदान होईल आणि लोकांचा आवाज हा त्या मत निवडणुकीमध्ये ऐकला जाईल ह्यासाठी आम्ही कार्यरत आहोत. अनेक वेळा आपण पाहिलेलं आहे की निवडणुकांमध्ये मतदानाची टक्केवारी जी आहे ती घसरत चाललेली आहे, कमी होत चाललेली आहे. ह्या गोष्टीला सुव्यवस्थित करण्यासाठी आमचं हे अभियान काम करतं. 13 ऑक्टोबर 2016 रोजी महाराष्ट्र शासनाच्या सहकार विभागाने एक शासकीय निर्णय काढला होता, जेणेकरून सहकारी गृहरचना संस्था जेवढ्या आहेत महाराष्ट्रभरात 1 लाखाच्या वर ज्या सहकारी संस्था आहेत त्या सगळ्यांचे अध्यक्ष आणि सचिव म्हणजे चेअरमन आणि सेक्रेटरी यांना निवडणूक आयोगातर्फे बूथ लेवल व्हॉलंटियर म्हणून घोषित करण्यात आलेलं आहे. सध्याची परिस्थिती पाहिली असता मतदान करणाऱ्या लोकांची टक्केवारी घसरत असल्याचे चित्र दिसते. निवडणूक सुव्यवस्थित करण्यासाठी शासन अधिकारी वर्गाचे 13 ऑक्टोबर 2016 एक शासकीय गृहरचना संस्थेत 1 लाखाच्या वर शासकीय विभागाचे अध्यक्ष, सचिव असे अनेक वरिष्ठ वर्गांच्या अधिकाऱ्यांना निवडणुकीसाठी बूथ लेवलवर प्रतिनिधींची जबाबदार रीतीने नेमणूक करण्यात आली आहे. आज झालेल्या कार्यक्रमात सर्व उपस्थितांनी त्यांना ह्या कार्यक्रमाचा फायदा झालेला आहे असं आम्हाला आत्ताच फीडबॅक दिलेला आहे. तरी ज्या लोकांना आजच्या कार्यक्रमाला यायला जमलं नाही त्यांनी आमच्या वेबसाईट www.pledgetovote.org.in या वेबसाईटवर जाऊन आमचे कॉन्टॅक्ट डिटेल्स तिथे आहेत. DDR किंवा जे आपले डेप्युटी रजिस्ट्रार होते सहकारी संस्थांचे त्यांनीही आपल्याला सांगितलं आहे की हा जो निघालेला GRA हा एक ऑर्डर आहे, ही एक स्टॅच्युटरी ऑर्डर आहे आणि सर्व सहकारी संस्थांनी ह्याचं पालन करणं आवश्यक आहे. त्यामुळे ज्यांना कोणालाही या बाबतीत आमच्याशी संपर्क साधायचा असेल त्यांनी www.pledgetovote.org.in या वेबसाईटवर जाऊन आमच्याशी संपर्क साधू शकतात किंवा माझा ईमेल ॲड्रेससुद्धा आहे radhikesh@gmail.com. प्रतिनिधी पियुष बागडे, ब्युरो रिपोर्ट, पुणे मेट्रो, पुणे.